3 मुलांनंतर झालेली मुलगी तिकडी ही अपशकुनीच असते, घातकी असते, घराण्याचा नाश होतो. माझ्या डोळ्यांनी बघितलंय मी. अरे काही ना काहीतरी संकट येतं घरावर. त्या पोरीची नजर जरीच पडली, कुठलंही काम चांगलं होत नाही, घर कर्जबाजारी होतं, रस्त्यावर येतो माणूस. तिकडी अपशकुनी असते. मला तिकडी नको. एकतर हा गर्विष्ठ अहंकारी माणूस बाबाराव खोत, रणजित खोत, आणि त्यात त्याला जेव्हा कळतं की आपली बायको ही आहे ती तिकडी आणि आपल्याला फसवून लग्न केले, तिकडी हे सांगितलं नाही आपल्याला, तर तो त्या बायकोचा खून करतो. जी मला वाटत असते की ती तिकडी आहे, त्यामुळे ती अपशकुनी आणि मला काहीतरी त्रास होईल म्हणून मी तिचा खून करतो. आणि तिचं भूत नंतर या तिकडी परंपरेविरोधात लढायचं माणसं आपण बघतो अशी प्रकरणं कितीतरी. न्यूजपेपर मध्ये वाचतो की तुकडे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवलं. आपण म्हणतो असं कसं असं करू शकतो माणूस. बरं, सिनेमात दाखवतात ते खूप ओव्हर करून नाही दाखवत, ते खरंच दाखवतात, घडतं तेच दाखवतात. वाटतं की असं का वागत असतील माणसं. ही भूमिका करताना ठीक आहे, त्या भूमिका करतानाचा तो आनंद घेतो, पण नंतर त्रास होतो कधी कधी की असं का वागतात माणसं. सो यो हॅलो, कसं काय, दिस इज दिशांग टिमला. वेलकम बॅक टू द पॉडकास्ट. आज का पॉडकास्ट मराठी में होना है. सो हिंदी में जो भी देख रहे प्लीज सबटाइटल्स को रेफर करो. इफ नहीं जम रहा है तो ये एपिसोड आप स्किप कर सकते हैं, या फिर आप प्लग इन डाल के प्लीज ट्रांसक्राइब करके पढ़ सकते हैं. बट आजचा एपिसोड बेसिकली हिंदीमध्ये नाही होणार आहे आणि मराठीमध्ये होणार आहे. जे महाराष्ट्रामध्ये आपल्या लाडके भाऊ बहिणी आहेत त्यांच्यासाठी आहे. बिकॉज आजचा एपिसोड सरांबरोबर आहे. किरण माने सर इकडे आले आहेत आणि सर हे मराठी इंडस्ट्रीमधले उत्कृष्ट ॲक्टर. माझी मराठी एवढी नाही चांगली, मी तरी बोलतोय, ठीक आहे. बट आज म्हणजे लाईक असं तो कॅरेक्टर मी थिएटर करायचो एका वेळी, तर ते एक सिनियर ॲक्टरला माझ्यासमोर बघून असा खुश होतोय मी. मला सांगा की लाईक तुम्ही जर्नी कशी स्टार्ट केलेली तुमची. लाईक फर्स्ट ऑफ ऑल इंट्रोड्यूस युअर सेल्फ सर. मी म्हणजे तुम्ही इंट्रोड्यूस झालेच आहेत ऑलरेडी, पण अरे खूप इंटरेस्टिंग जर्नी आहे माझी. मी एका मायणी नावाच्या एका छोट्या खेडेगावातला, म्हणजे इथून सातारा माझं गाव असं म्हटलं जातं मुंबईत की याचं गाव सातारा. म्हणजे सातारा हे लहान गाव वाटतं तुम्हाला, छोटं गाव आहे. साताऱ्याजवळ एक मायणी नावाचं खेडेगाव आहे, तिथे मी लहानाचा मोठा झालो. बरं, म्हणजे त्या एका छोट्या खेडेगावात जिथे आम्हाला व्यावसायिक नाटक म्हणजे काय माहित नव्हतं. आम्हाला तमाशे बघायला मिळायचे. तमाशा असतो ना आपला, विठाबाई बहुमांग, काळू बाळू, रघुवीर खेडकर, असे मंगला बनसोडे यांचे तमाशे यायचे. आणि त्या तमाशातली वगनाट्य बघायचो आम्ही. स्टेज वीज लावून ते स्टेज लावून तंबू असतो, आणि सिनेमा बघायचा तर तंबूतला सिनेमा. तंबू असतो, तो तंबू लावायचा. मग ते सकाळी रीड यायचं सिनेमाचं. रीड आलं की ते माझं घर तिथे जवळच होतं. सायलेंटवर करू का? ठीक आहे, नो इश्यू. एक मिनिट बघतो, मी सायलेंटवर करतो. मी जरा एक इंटरव्ह्यू देतो, मी लगेच करतो. चालते, किस्सेमध्ये कॅज्युअली होत राहते. आमची मध्ये जेव्हा आम्ही स्टार्ट केलेलं ना, तेव्हा आमचा एक फेमस डायलॉग होता, आई शिटी लावून कुकर लावू नको, शिटी वाजेल. तर हे कॅज्युअली होत राहते, पण असा इश्यू नाही आहे. तर तंबूतला सिनेमा हा माझ्या आयुष्यातला खूप महत्वाचा भाग आहे. म्हणजे टुरिंग टॉकीज असायची त्यावेळी. म्हणजे एका सिनेमाचं जे मशीन असतं, जिथून सिनेमा तुम्हाला दाखवला जातो, ते मशीन एका ट्रकमध्ये भरलेलं असतं. तो कुठेही जाऊन थांबतो, मग तिथं तंबू टाकायचा, पडदा लावायचा आणि सिनेमा सुरू. माझ्या घरापुढे सिनेमाचा तंबू होता, घरापासून अगदी जवळ. अख्खा सिनेमा माझ्या घरात ऐकू यायचा. माझे त्या काळातले सिनेमे जे आहेत ना, अमिताभ बच्चन आणि मराठीतले दादा कोंडके, निळूफुले, अशोक सराफ यांचे, तो जो काळ आहे ना 70s 80s मधला, त्यातले सिनेमे बॅकग्राऊंड म्युझिक सहित पाठ आहेत माझे. म्हणजे एवढं तिथे ते सिनेमा ऐकूच यायचा, रोजचा सिनेमा ऐकू यायचा. म्हणजे आजही त्या काळातला सिनेमा लागला ना टीव्हीवर, कुठे 1 मिनिट मला वाटतं एखादं बॅकग्राऊंड म्युझिक ऐकवलं की मी सिनेमाचं नाव सांगतो. दिवार लागलाय सिनेमा, मुकद्दर का सिकंदर लागलाय, असं ते एवढं. आणि मग माझा तो सिनेमा अख्खा तोंडपाठ व्हायचा. तो झाला की मी शाळेत गेल्यानंतर सगळी गरीब मुलं होती, खेडेगावातली मुलं होती, प्रत्येकजण काही सिनेमा बघू शकायचं नाही. मग सिनेमामध्ये काय आहे, अख्खा सिनेमा मी त्यांना नरेट करायचो. ती मग डायलॉग्स म्हणून दाखवायचो. सगळं पाठ झालेला असायचा सिनेमा विथ बॅकग्राऊंड म्युझिक. मग घोडे कसे पळतायत, मग तिकडून गब्बर सिंग येतो, आणि मग मुलं रंगून जायची. मग मला कळायचं की आपल्याकडे काहीतरी आहे, की
लोक मुलं दर सुट्टीला किंवा मधल्या सुट्टीत किंवा रविवारी माझ्याकडे जमायची की आम्हाला या पिक्चरची स्टोरी सांग. पण ती मला आत्ता कळते की ती अभिनयाची आवड होती माझी, आत्ता कळतंय. त्यावेळी मला ते खूप छान वाटायचं की सगळे. मग मी काही लोकनाट्याची तमाशा यायचा किंवा लोकनाट्याच्या काही कॅसेट होत्या शाहीर साबळेंच्या वगैरे, त्या पाठ करायचो आणि घराच्या अंगणात ते करून दाखवायचं. मला तोपर्यंत एकांकिका, नाटक, सिनेमा म्हणजे नाटक वगैरे असं काही माहीत नव्हतं. जेव्हा मी कॉलेजला साताऱ्यात आलो तेव्हा पहिलं नाटक बघितलं मी, तो मी नव्हेच, ते असं व्यावसायिक नाटक बघितलं आणि मला वाटतं की आपण असं काम करावं. प्रायोगिक नाटक बघितलं. असा खूप वेगळा जर्नी झाला माझा. तंबूतल्या सिनेमापासून, तमाशापासून सुरू झाला तो. साताऱ्यात आल्यावर एक नाटक, एकांकिका, प्रायोगिक नाटक, तिथपासून ते अगदी ज्याला नाटकातला जो एक्सपेरिमेंटल थिएटर आपण म्हणतो, पंडित सत्यदेव दुबेंकडे मी अभिनय शिकलो. असा खूप वैविध्यपूर्ण प्रवास झालाय माझा. म्हणजे एकीकडे मला तू तमाशातलं काही विचार, एकीकडे मार्लन ब्रँडो, अल पसिनोचे सिनेमे विचार, एकीकडे माजिद माजिदीचा वर्ल्ड सिनेमा असेल किंवा अकिरा कुरोसावा, हे वर्ल्ड सिनेमे असतील वेगवेगळ्या देशांमधले, सगळं बघणं आणि हे झालं माझ्याकडून. आणि तो सगळा अद्भुत प्रवास आहे. म्हणजे मायणीसारख्या खेडेगावातून मुंबईसारख्या ठिकाणी येणं, म्हणजे मायणीतल्या जत्रेतल्या स्टेजवर सुद्धा मी काम केलंय आणि मुंबईतल्या NCPA, टाटा थिएटर किंवा पृथ्वी थिएटर इथेही मी काम केलंय, शिवाजी मंदिरलाही काम केलंय. आणि असं सगळीकडे महाराष्ट्रभरातले जेवढे रंगमंच आहेत तिथे सगळीकडे मी सगळ्या प्रकारची नाटकं केलीत आणि सगळ्या प्रकारचे सिनेमे. मला सगळा कुठला जॉनर मला वर्ज नाही की मला हे चालतं, हे पण चालतं, ते पण चालतं, असा सगळं खूपच प्रवास आहे माझा. खूप मोठा प्रवास आहे तो. आता येण्याच्या आधी बोललं बाई वर्सटाईल ऍक्टर, तेव्हा बोललं तेव्हा मी खुश झालेलो की लाईक असा एवढा एक्सपिरियन्स्ड ऍक्टर समोर बसतोय तर ते शिकायला भरपूर असते आपल्याकडे. तर तो एक स्ट्रगलिंग फेज तर असतोच. तर तो कसा एक्सपांड झाला आणि तुम्ही आजपर्यंत म्हणजे काय काय स्ट्रगल केलं आणि काय काय फेस ऑफ केलेलं? खूप झालं रे. काय झालं की मी खेडेगावातून आलेलो आणि त्या काळात असं होतं की नट व्हायचं म्हणजे तुला चांगली मराठी बोलता आली पाहिजे, मराठीत नट व्हायचं असेल असं एक प्रघात होता. आता मला कळतं की असं काही नाहीये, पण त्यावेळी तुला नण आणि पाणी हे म्हणता आलं पाहिजे. म्हणजे माझी तर वाटच लागेल. म्हणजे माझी ती वाट लागली होती. मी खेडेगावातला, ग्रामीण भाषा माझी. म्हणजे पहिल्या दिवशी मी स्टेजवर आल्यावर दिग्दर्शकाला म्हटलं होतं की मी कुठं उभं राहू, इथं उभं राहू का, पुढं उभं राहू का, मागं उभं राहू. असं जर बोलत असलं तुला कुठेच उभं राहता येणार नाही म्हटलं स्टेजवर. तुला बोलणं शिक, मराठी शिकत. यार म्हणलं मी तर मराठीच बोलतोय, मराठी शिक, तुझी भाषा मराठी नाही. असं झाल्यानंतर मग मला कळायला लागलं की मला त्यावेळी काही कळत नव्हतं. मला तर एवढं कळलं की नट व्हायचं असेल तर शुद्ध भाषा शिकायला लागते. आत्ता मला कळते की शुद्ध अशुद्ध काही नसतं. पण त्यावेळी वाटलं की चला मग प्रमाण भाषा शिकायला लागलो मी. म्हणजे माझा संघर्ष तिथनं सुरू झाला की भाषा, तिथून संघर्ष सुरू झाला की मी शुद्ध भाषा, प्रमाण भाषा शिकलो. आणि मग नाटकात काम करायला लागलं माझ्या लक्षात यायला लागलं की ह्या नाटकातलं कॅरेक्टर, समजा त्याचं आडनाव आहे कदम, तो राहतो साताऱ्यात, पण तो मग शुद्ध, मला माहिती की साताऱ्यातला कदम ही भाषा बोलत नाही, तो सातारी भाषा बोलतो. मग मला कळलं की नाटकात हल्ली आपण बघतोय तर सगळे प्रमाण भाषेत बोलत असतात आणि प्रमाण भाषेत बोलणाऱ्या नटाला चांगला नट म्हणत असतात. असं का? मी समजा वैदर्भीय कॅरेक्टर करतोय तर वैदर्भीय बोलली पाहिजे. जे जे नाटक कुठल्या गावात घडतंय ती बोली मला बोलता आली पाहिजे. तो जो नट आहे तो कुठल्या सामाजिक आर्थिक स्तरातला आहे ते मला भाषा, बॉडी लँग्वेज आली पाहिजे. मग मला कळलं की मराठीत खूप कमी काम केलं जातं ह्या गोष्टींवर. जेव्हा मोठमोठ्या लोकांकडे वर्कशॉप्स केले अभिनयाची, त्यात भाषा म्हणलं की संस्कृत श्लोक शिकव, भाषा शुद्ध कर. अरे म्हटलं मग मी स्वतः आता वर्कशॉप घेतो ना तर मी वेगवेगळ्या बोली भाषा बोलायला शिकवतो मुलांना. याच वैदर्भीवर आपण एक आठवडाभर चर्चा करूया. वैदर्भीय बोलीतले बारकावे, मराठवाड्यात कशी भाषा बोलली जाते त्याच्यातले बारकावे, याच्यावर अख्खा एक पॉडकास्ट होऊ शकतो. आणि सातारी बोली, कोल्हापुरी बोली. आणि मग त्या बोली शिकल्यानंतर तुम्ही नट म्हणून डेव्हलप होत जाता. म्हणजे ती जी गंमत आहे ना ती त्याच वेळी मिळते. मला कळते की मराठी व्यावसायिक रंगभूमी मागे का आहे तर या गोष्टींमुळे की असे काहीतरी पगडे बसवलेत आपण की असं बोललं म्हणजेच चांगलं. तसं म्हणजे तमाशा या कला प्रकाराला इतका अद्भुत कला प्रकार आहे तो. त्याला आपण खूप दुय्यम लेखलं, तिय्यम लेखलं, काहीतरी गावरान भाषा, ग्रामीण, डबल मिनिंग डायलॉग, पण त्यात सुद्धा खूप मजा आहे, खूप सौंदर्य आहे त्याच्यात. त्याला आपल्याकडे फक्त संगीत नाटक म्हणजे अभिजात असं नाही ना. तमाशातली वगनाट्य हे सुद्धा अभिजात होते त्या काळात सुद्धा. पण ते आपल्याकडे आता ती परंपरा मोडणं सुरू आहे आता थोडं थोडं. पण भाषेपासून संघर्ष, स्टिरियोटायपिंग भरपूर झाली आहे, खूप झालंय. आणि त्यामुळे मराठी पुढे जात नाही. मराठीला कंटाळतात लोक. का माहिती? मराठी सिनेमे चालत नाही. सिनेमे तुम्ही तुमच्या मातीतलं काही दाखवतच नाही तर कसे चालतील? मग हा जो संघर्ष मला करावा लागला की भाषेपासून पुन्हा मग तो इथे आल्यानंतर ते वेगवेगळे बरेच पातळ्यांवर मला संघर्ष करावा लागला.
खूप गोष्टींवर की नट म्हणून एस्टॅब्लिश होण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागला. आणि मग मी ठरवलं की एक मुंबईत पहिल्यांदा आलो तरी मला एक नाटक केलं, व्यावसायिक नाटक, गांधी विरुद्ध गांधी. त्यानंतर मला जाणवलं की नाही, आपण संघर्ष दोनच प्रकारचा असतो. एक म्हणजे स्वतः टॅलेंट निर्माण करण्यासाठीचा संघर्ष, ते टॅलेंट लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा संघर्ष. मी पुन्हा साताऱ्याला जाऊन साताऱ्यातून स्ट्रगल केला. मी एकमेव असा मराठी इंडस्ट्रीतला ॲक्टर आहे ज्याने त्याच्या गावी राहून, म्हणजे ॲक्टर व्हायचं असेल, जर व्यावसायिक नाटकात काम करायचं असेल, सिरियल आणि सिनेमात काम करायचं असेल, या 3 गोष्टीत, तर तुम्हाला मुंबईत यावंच लागतं. महाराष्ट्रात कुठे असं तुम्ही, व्यावसायिक नाटकाची इंडस्ट्री इथेच आहे फक्त, आणि इथूनच मग सिरियल सिनेमात कामं मिळतं. मी एकमेव असा नट आहे की मी साताऱ्यात राहिलो आणि इथली 10 व्यावसायिक नाटकं केली मुंबईतल्या नामवंत संस्थांची. आणि ज्या काही सिरियल, जे काही सिनेमे मला मिळाले ते सगळे साताऱ्यात राहून मिळालेत. आजही मी साताऱ्यातच राहतोय. आता मी तिकडी नावाची एक सिरियल करतोय, ती सुद्धा मला साताऱ्यातूनच मिळाली आणि मी आता कोल्हापुरात जाऊन शूटिंग करतो. मी त्याच्यावरतीच येणार होतो की हा टिकडीचा जो कॉन्सेप्ट मला समजावला गेलेला होता, म्हणजे हा पण एक स्टिरियोटाइपच आहे की 3 मुलांनंतर एक मुलगी होते ती पनवती असते, असं का? आणि तुम्ही हा स्पेसिफिकली कॅरेक्टर कसा सिलेक्ट केला? तर ते खूप गमतीशीर आहे. मला जेव्हा पहिला फोन आला या कॅरेक्टरबद्दल, आता काय झालं की मला एका बाबतीत मी खूप लकी आहे असं म्हणतो. लकी असा शब्द नाही वापरत, पण एक खूप आनंदाची गोष्ट अशी आहे अभिनेता म्हणून, सिरियलमध्ये मला खूप व्हरायटी करायला मिळाली रोलमध्ये. म्हणजे आत्ता तुझ्या घरी आलो त्यावेळी तुझी आजी म्हणाली की मुलगी झाली मधला तो विलास पाटील खूप त्यांना आवडत होता. तर तो खूप प्रेमळ बाप होता, मुलीसाठी जीव देणारा, मुलीसाठी वाटेल ते करणारा. पहिल्यांदा तो मुलीचा तिरस्कार करत असतो, नंतर मुलीमुळे बदलतो तो, आणि अतिशय हळवा, मुलीसाठी वाटेल ते करणारा बाप. आणि मुलीच्या आयुष्यावर संबंधावरती सिरियल होती. बाप आणि मुलीचे नातेसंबंध कसे असतात आणि कसे ते डेव्हलप होत जातात. तर त्यातला बाप महाराष्ट्राने डोक्यावर घेतला, विलास पाटील. खूप लोकांना आवडला. सिरियल ही गोष्ट अशी असते की हिरोईन भोवती फिरते काय, आणि लेडीज ओरिएंटेड असतात. सासू, भाऊजाई, नणंद ही स्ट्रॉंग कॅरेक्टर असतात. आणि पुरुष कॅरेक्टर्सना खूप, एक हिरो सोडला तर फार कमी व्हावा असतो. त्यातल्या त्यात माझ्या वयाच्या ॲक्टर्सना फार कमी व्हावा असतो. पण मला लकीली इतके चांगले रोल मिळाले, प्रॉमिनंट रोल मिळाले, तगडे रोल मिळाले. त्यातला पहिला माझ्या नवऱ्याची बायकोमधला शिरीष दादा, जो बहिणीच्या पाठीशी उभा राहणारा भाऊ, नंतर हा, आणि त्यानंतर जो सिंधुताई माझी माईमध्ये सिंधुताई सपकाळ या व्यक्तिमत्वाला घडवणारा त्यांचा जो बाप होता, की त्यांचे वडील होते की त्यांनी शेती विकली, घरदार विकलं, गोठ्यात राहिली, पण मुलीला शिकवलं, आणि त्यानंतर सिंधुताई झाल्या. त्या बापाची भूमिका करायला मिळाली. आणि यावेळी मला फोन आला की आपली एक नवीन सिरियल सुरू होती. म्हटलं नक्की हळव्या बापाचा रोल असणार. म्हटलं काय रोल आहे? तर तो म्हणला की व्हिलन आहे. मी म्हटलं चला हे काहीतरी वेगळं करायला मिळतंय. तर एकदम हे जे कॅरेक्टर ते एकदम क्रूर आहे, निर्दयी आहे, व्हिलन आहे एकदम, आणि तो अंधश्रद्धाळू आहे. वेगवेगळ्या अंधश्रद्धांवर त्याचा विश्वास आहे. तर त्याचा विश्वास असा आहे की तिकडी जी 3 मुलांनंतर जी मुलगी होते ती अपशकुनी असते, असा एक समज आहे काही ठिकाणी, अंधश्रद्धा आहे. आणि तो अंधश्रद्धाळू असतो, त्याला असं वाटत असं की तिकडी अपशकुनी असते, मला तिकडी नको. एकतर हा गर्विष्ठ अहंकारी माणूस बाबाराव खोत, रणजित खोत, आणि त्यात त्याला जेव्हा कळतं की आपली बायको ही आहे ती तिकडी आणि आपल्याला फसवून लग्न केले, तिकडी हे सांगितलं नाही आपल्याला, तर तो त्या बायकोचा खून करतो. आणि मग ते हॉरर जॉनर आहे सिरियलचा. हॉररच्या माध्यमातून आपण एकतर ही अंधश्रद्धेला बढावा देणारी सिरियल नाही. या सिरियलचा म्हणजे सिरियलमध्ये शेवटी तुम्हाला संदेश हाच आहे की या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, असं काही नसतं, मुलगी अपशकुनी कुठलीच नसते, कोणीच अपशकुनी नसतं असं. पण हे सांगण्यासाठी जी ती स्टोरी आहे, मग ते भूत बनून इतर तिकडींना कशी वाचवते आणि बाबारावचा बदला कसा घेते, अशी एक मनोरंजक स्टोरी आहे. पण त्यातून सुद्धा हाच संदेश आहे की ह्या अंधश्रद्धा आहेत, हे काही खरं नसतं असं की 3 मुलांनंतर मुलगी झाली की अपशकुनी असते, असं काही नसतं. मी जेव्हा तो ट्रेलर बघितला ना, तेव्हा फर्स्ट टाइम मी असं बघितलं तर जेवढा सिनेमॅटिक जो ट्रेलर होता खरोखर आवडला मला. आणि तुमचा जो एक स्टेटमेंट, जो मोनोलॉग आहे तो पण म्हणून म्हणजे लाईक एक डिफरन्स कळून येतो की बाकी सिरियल्सपेक्षा थोडी वेगळी असणार आहे. तर ही फक्त अंधश्रद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये की स्पेसिफिक महाराष्ट्राच्या रिजन्समध्ये? जसं महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी अशी अंधश्रद्धा आहे. आणि मी ज्यावेळी आता कोल्हापुरात शूटिंग करतोय, कोल्हापूर जिथे शूटिंग करतोय, आम्ही आता सगळे युनिट कोल्हापूरमध्ये राहतोय. ते कोल्हापूरमध्ये काही जण मला म्हणाले की काय तिकडी म्हणजे काय? तर म्हटलं 3 मुलांनंतर झालेली मुलगी अपशकुनी असते असं म्हणतात, त्या अंधश्रद्धेवरची ती सिरियल आहे. तर बरेच जण म्हणाले की आमच्याकडे आहे ती अंधश्रद्धा. तर बऱ्याच ठिकाणी ती आहे, कोल्हापुरात सुद्धा असू शकते म्हणजे बऱ्याच ठिकाणी. तर ही अंधश्रद्धा अशी काही ठिकाणी आहे,
पण अशा खूप वेगवेगळ्या अंधश्रद्धा असतात, त्या खरं दूर व्हायला पाहिजे समाजातून. पण तसाच एक संदेश आहे यातून सुद्धा. आता गौडाचं कॅरेक्टर तुमच्यासाठी किती सिग्निफिकंट, म्हणजे गौडाचं कॅरेक्टर पण आहे ना तो एक, तो किती सिग्निफिकन्स ठेवतो तुमच्यासाठी, म्हणजे तुमचा काय इम्पॉर्टन्स आहे त्याच्या आजूबाजू की गोदा मी सॉरी माय बॅड गाईज, तिकडी इथे तोच इश्यू होतोय माझा, तिकडी ली तो सॉरी तिकडी तर तो गौडा की गोदाचा कॅरेक्टर किती सिग्निफिकन्स ठेवतो तुमच्या आजूबाजूला आणि तुला कसा डेव्हलप होतो, काय त्याचा इम्पॉर्टन्स काय आणि काय. गोदा हे खूप महत्वाचं कॅरेक्टर आहे. म्हणजे जी माझी बायको असते, जी मला वाटत असते की ती तिकडी आहे त्यामुळे ती अपशक होईल आणि मला काहीतरी त्रास होईल, म्हणून मी तिचा खून करतो आणि तिचं भूत नंतर या तिकडी परंपरेविरोधात लढायचं ठरवलं. जो पाण्यात दिसतो तो एक्झॅक्टली. अच्छा, आता गंमत बघ की भूत म्हटल्यावर आपल्या डरावणं असं काहीतरी असतं की भीती दाखवणार, पण हे खूप गोड भूत आहे. हे भूत वाईट माणसांना त्रास देणार आहे, चांगल्या माणसाचं रक्षण करणार आहे. त्यामुळे हे वेगळे, थोडंसं वेगळे पण सिरियल मध्ये हे आहे. आपल्या टिपिकल भूत म्हणजे ते सगळ्यांना घाबरवत असतं, हे भूत तसं नाही, हे प्रोटेक्टिव्ह आहे. अच्छा, ते वेगळे पण एक आहे या सिरियल. तुमच्याकडे अशा काही स्टोरीज आहेत का, म्हणजे अशा हॉन्टेड रिलेटेड काही स्टोरीज असतील जे तुम्ही किस्से थ्रू किंवा तुमचे पर्सनल एक्सपिरियन्स तू कनेक्ट करू शकता दोन्ही सिरियल आणि याला? मी तसं नाही करू शकणार. माझं कसं आहे तुला सांगतो मी, मला स्वतःचा अजिबात या गोष्टींवर विश्वास नाही, अंधश्रद्धेवर कुठल्याच नाही. अच्छा, आणि कधीच मला भूताची भीती वाटली नाही लहानपणापासून. ज्यावेळी मी भूताचे किस्से ऐकायचो, किस्से ऐकताना भीती वाटायची, गंमत वाटायची त्याची. सिनेमे बघतानाही मी घाबरतो, भूताचे सिनेमे बघायला मला खूप आवडतं, पण मला माहिती आहे की भूत नाही. प्रत्यक्ष आयुष्यात मी कुठं अंधारात गेलो, मी फार तर सापाला घाबरेन, वेगळ्या कुठल्या तरी जनावराला घाबरेन, माणसाला घाबरेन, पण भूताची मला काही भीती नाही. माणसातच भूत असतं असं मला वाटतं की माणसंच भूतासारखी वाईट वागणारी काही काय असतात. जी भूत म्हणून जी संकल्पना आपल्या डोक्यात बसवली आहे भीतीदायक, अशी माणसंच खूप असतात. माणसांचाच भरोसा नसतो. एखाद्या माणसावर आपण विश्वास टाकतो, तो कधी भूतासारखा आपल्यावर हल्ला करेल, तर ते खरं तर माणसामध्ये भूत आहे. आणि दुसऱ्या अर्थानं भूत पॉझिटिव्ह अर्थानं घ्यायचं झालं तर संत साहित्यात भूत मात्र म्हणजे माणूस, भूतदया म्हणजे माणुसकी, म्हणजे तशा अर्थानं भूत मी मानतो, माणूस मानतो मी, माणसातलं. पण भूताचे किस्से ऐकायला खूप आवडतात मला. पण तुमच्याकडे असे असतील ना काहीतरी किस्से की लाईक कधीतरी ऐकलेले किंवा कोणी सांगितलेले? आता पारावरचा कुठल्याही खेडेगावातल्या पारावरचा कुठलाही म्हातारा सांगतो भूताने माझ्याकडे तंबाखू मागितली किंवा भूताने माझ्याकडे चुना मागितला, हे कुणी सांगतं. किंवा ती परवा एक जण सांगत होती, मुलगी कोकणातली एक मुलगी मला सांगत होती की रात्री 12 वाजता, अमावस्येच्या रात्री 12 वाजता कुत्र्यांचा खूप आवाज यायला लागला, भुंकत होती कुत्री. मी सहज खिडकी उघडली तर एक पांढरी आकृती अशी उंच पळत होती आणि तिच्या मागे कुत्री लागली होती. म्हणलं ते जर भूत होतं तर ते कुत्र्यांना का घाबरलं म्हणलं. तर असं मला शक्यतो आता गंमत अशी आहे की मला माझा स्वतःचा भूतांवर अजिबात विश्वास नाही, अंधश्रद्धेवर विश्वास नाही, पण भूतांच्या स्टोरीज मला एक माहिती की खूप आवडतात लोकांना. ही सिरियल करताना सुद्धा मला ते माहिती की माझ्या घरात स्वतःच्या माझी बायको, मुलगी, मुलगा, त्यांना हॉरर सिरियल्स इतके आवडतात. रात्री 9-10ला ज्या चॅनलवर हॉरर सिरियल असतात ते लाईट बीट बंद करतात आणि बघत बसतात, एन्जॉय करतात. तर ते मला माहिती आहे. मी ज्यावेळी पहिल्यांदा सिरियल मिळायला मी पहिल्यांदा घरी फोन केला आणि सांगितलं मी हॉरर करतोय, भूताची सिरियल करतोय, खुश सगळे करा, कारण मी तशी सिरियल कधी केली नव्हती. तर तो आनंद घेतोय मी जरी मानत नसलो तरी ते फील करताना मजा वाटते. अचानक गोदा आली, ती घाबरवती, अचानक ग्लास हलतोय, अचानक ही वस्तू तिकडून तिकडे जाऊन पडली, ते मस्त वाटते. इमॅजिन केल्यानंतर ते काय थरार असेल तो कळतो. आणि जर खरोखर झालंच कधी तर किस्सेच काय सांगितले जात असतील माहिती का, ते खूप इंटरेस्टिंग असतात. भूताचे किस्से ऐकताना माणूस रमतो, शहारतो, आतल्यात त्याला काहीतरी दिसायला लागतं, इमॅजिन करत राहतो. कदाचित मला काय वाटतं की कोकणातच किस्से का सांगितले जातात असं म्हणतात. मला काय वाटतं का त्यावेळी पूर्वीच्या काळी लाईट्स नव्हते, अंधार पडल्यानंतर बघ अंधार प्रकाशाचा जो खेळ असतो ना, तो कधी बघितलंस का की निबिड कुठल्या तरी जंगलात तू गेलास किंवा माळरानावर गेलास का जिथं जवळपास कुठे लाईट नाही, जो आपला बल्ब असा लाईट नाही आणि फक्त चंद्रप्रकाश आहे आणि रात्रीच्या अंधारात खूप वेगवेगळ्या शॅडोज दिसतात, खूप वेगळ्या आकृत्या आपल्याला भास व्हायला लागतो. कुणीतरी चाललंय, कुणीतरी गेलं, काहीतरी सळसळलं, असे भास होतात आपल्याला. त्यातून मला वाटतं भूतांच्या कथांचा जन्म झाला असावा. फोल्कलोर बोलू शकतो, भास. आणि मला असं वाटतंय
आणि मग ते किस्से, मग पूर्वी आता लाईट्स आल्यानंतर भूतांचे किस्से कमी झालेत. जेवढे लाईट्स आले ना गावागावामध्ये रस्त्यावर एवढे भूतांचे किस्से कमी झाले. पूर्वी खूप होते, कारण अंधाराची भीती असते. कधी पण बघ भूताची सिरियल, भूताचा सिनेमा आहे, तर अंधार खूप महत्वाचा पार्ट असतो त्यातला, आणि अंधारातच हे खेळ आपल्याला भास होतात आपल्याला खूप, असं मला वाटतंय. बट लाईक सिग्निफिकन्स तुमचं कॅरेक्टर ठरवेल का, म्हणजे असं चेंज सोसायटीमध्ये आणू शकेल का? हा जो कॅरेक्टर स्पेसिफिकली तुम्ही प्ले करताय तो किती इम्पॉर्टन्स ठेवू शकतो सोसायटीमध्ये चेंज आणण्यात? मी व्हिलन आहे, तर माझा राग आला पाहिजे लोकांना, की मी ज्यावेळी बायकोचा छळ करतो किंवा मी म्हणतो की ही अपशकुनी मुलगी आहे, ते लोकांना राग आला पाहिजे की नाही रे, ती अपशकुनी नाही, तुला का अपशकुनी वाटतं. त्याचवेळी लोकांना कळेल की असं काही नसतं. असं मांडणारा माणूस भूत असू शकतो, पण तो माणूस अपशकुनी असू शकतो, की मी जो अपशकुन मानतो तो, पण ती व्यक्ती नसते अपशकुनी होत, असं कोणी ठरू शकत नाही अपशकुनी, असं मला वाटतं. तर ते लोकांना वाटावं माझ्या कॅरेक्टरच्या मधून, की त्या कॅरेक्टरचा राग यावा लोकांना वाटतं की नाही रे, हा चुकीचा वागतोय, काय यानं बायकोला मारलं, ती बिचारी चांगली होती आणि हा फक्त अपशकुनी म्हणून बायकोला मारलं. एवढं बघून जरी एखाद्याच्या मनात बदल झाला की नाही मी असा विलन नाही होणार, मी माझ्या आयुष्यात असं नाही करणार, ते खूप मोठी गोष्ट आहे. कारण हे एक तुम्ही बोललात ना, तेव्हा मला माझी आजी आठवली. जेव्हा पण आजी विलन बघते तर ती चिडचिड करते, काय हे समजत नाही त्याला, आणि ते कनेक्ट बनून जातो ना, तेव्हा ते फनी पण वाटतं आणि असं वाटतं की भाई किती छान प्ले करतात, तर ते एक हे होऊन जाते, कनेक्ट बनतो. मुलगी झाली व सिरियल जी तुझ्या आजीला आवडली, त्या सिरियलमध्ये सुरुवातीला मी व्हिलन होतो, म्हणजे मला मुलगी आवडतच नसते अजिबात, आणि नंतर त्या मुलीचं महत्व मला कळतं आणि मुलीवर प्रेम. तर त्या काळात हेट करायचे लोक मला, की का मुलीला एवढा त्रास देतो, मुलीचं तोंड सुद्धा बघत नाही, असला कसला बाप आहे हा. मला अक्षरशः काही आजी काही भेटायचे ना रस्त्यावर, मला ओरडायच्या माझ्यावर, काय एवढा छळतोस तू मुलीला. म्हटलं हे यश आहे आपल्या भूमिकेचं. हे नाही, पण तो सिंधुताईचा कॅरेक्टर होता त्याच्यामध्ये तुम्ही चेंज दाखवलेला तो भरपूर. सिंधुताईच्या याच्यात तर गोड बाप होतो, तो खूपच हळवा बाप होतो, खूप मुलीवर माया करणारा बाप होतो. पण जर समजा तो जुना जो कॅरेक्टर आहे विलास पाटीलचा आणि ह्या कॅरेक्टरमध्ये कुठला हेवी आहे? हा हेवी आहे की तो हेवी आहे? अभिनयात सगळंच हेवी असतं, कुठलाच अभिनय सोपा नसतो, पण तरीही माझ्या स्वभावाच्या जवळ जाणारा तो जो दुसरा विलास पाटील होता, की जो मुलीवर प्रेम करणारा, मी तसा आहे. मी हळवा आहे, हो का, मी इमोशनल आहे, मी खूप मनापासून फॅमिलीवर प्रेम करणारा आहे, मी वाटेल ते करणार आहे मित्रांसाठी. एखादा जवळचा माणूस असेल तर त्याच्यासाठी वाटेल ते करतो मी, तर मी तसा आहे. त्यामुळे मला ते थोडंसं फील करताना सोपं गेलं. पण मी जसा नाही, म्हणजे आता जो बाबाराव खोत मी करतोय तसं मी नाही, इतका क्रूर नाही, इतका निष्ठुर नाही मी. तो त्रास होतो का, म्हणजे तुम्ही असं हे करताना त्रास त्याचा विचार करताना ती माणसं का अशी, बरं अशी माणसं आहेत समाजात, हे कळतं, ते तर कळतंय. तर मग का करत असतील अशी माणसं, का वागत असतील असं त्रास होतो, की का उगाच एखाद्याचा खून करायचा, का तर ती अपशकुनी आहे म्हणून का फसवायचं एखाद्या. घराच्या सध्या घराच्या खालीच गाडतो ना तिला, असं ते डेंजर आहे भाई. पण कसं असं डोकं चालत असेल लोकांना, करतात माणसं, आपण बघतो अशी प्रकरण कितीतरी. हा, न्यूजपेपर मध्ये वाचतो की तुकडे तुकडे करून फ्रीज मध्ये ठेवलं, आपण म्हणतो असं कसं असं करू शकतो माणूस. बरं, सिनेमात दाखवतात ते खूप ओव्हर करून नाही दाखवत, ते खरंच दाखवतात, घडतं तेच दाखवतात. ते वाटतं की असं का वागत असतील माणसं. ही भूमिका करताना ठीक आहे, त्या भूमिका करतानाचा तो आनंद घेतो, पण नंतर त्रास होतो कधी कधी, की असं का वागतात माणसं. आणि दुसरी जी टिकळी आहे ती परफेक्ट प्रोनाउन्सिएशन आहे ना, बरोबर आहे, नाहीतर इश्यू होईल. ती तुमची मुलगी असते बरोबर की? आणि ती माझी मुलगी नसते, मग ती माझा एक गावातला एक शत्रू असतो माझा, काशा गावडे नावाचा. अच्छा, काशा गावडे नावाचा एक, त्याच गावात दुसरा एक स्मगलर असतो. ओके. आणि माझं वैर असतं खूप, आणि त्याची मुलगी तिकडी असते. स्मगलिंग बॅक स्टोरी पण आहे. ती पण आहे, त्याची मुलगी तिकडी असते. अच्छा. मी सारखा म्हणतो या मुलीची सावली आपल्या घरावर नको, आणि बरोबर माझ्या मुलाचं आणि त्याच्या मुलीचं अफेअर सुरू होतं. ओ शिट. आणि मग तो संघर्ष असा आहे. तर अशी सगळी गंमत आहे. अरे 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 अरे. बट म्हणजे लाईक मला अजून डेप्थमध्ये जायला आवडेल तुमच्या कॅरेक्टरच्या. मला तो इंटरेस्टिंग वाटलाय भरपूर, की एक सेकंड ना, की एवढं निष्ठुर असणे पण बरं नाही एका प्रकारे. तर ते चेंज येतो का कुठे असं कॅरेक्टरमध्ये, की लाईक असं आपलेपणा येतो का, असं वाटतं तुम्हाला यायला पाहिजे? आता पुढे काय स्टोरी पुढे कशी जाते, मी जर हे सांगितलं तर प्रेक्षक कशाला बघतील. प्रेक्षकांना उत्सुकता लागावी एवढंच मी सांगू शकतो त्यातलं. आणि तेवढंच सांगायचं की हिंट, म्हणजे तो ट्रेलर काही माहित नाही, कदाचित होऊ शकेल, कदाचित नाही होणार, माहित नाही मला. माझं पण काम आहे ना असं थोडं स्पॉइलर द्यायचं लोकांना, की लोकांना पण प्रेम वाटेल की लाईक येस.
काहीतरी होऊ शकेल कदाचित, बघूया ना आपण. जादू. बघूया येस, काय होतं बघूया. ठीक आहे. आणि त्या फिमेल कॅरेक्टर बद्दल तुम्ही सांगू शकता, जी तुमच्या दुश्मनाची मुलगी आहे, तिचं कॅरेक्टर काय हिरोईन आहे सिरियलची. तर ती मुलगी ती तिकडी असते, तिला पण तो त्रास असतो. गावात पण बऱ्याच जणांच्या अंधश्रद्धा असतात, ती तिकडी आहे. आणि तिच्या मागे मुलगे लागतात, त्रास ती अपशकुनी आहे म्हणून तिला खूप हेट पण करत असतात, त्रास देत असतात. आणि हा माझा मुलगा आहे, तो तिला सतत वाचवत असतो प्रत्येक त्रासातून. अच्छा. आणि तुमच्या पोराचा कॅरेक्टर कोण प्ले करतं? पार्थ घाटगे म्हणून आहे, खूप चांगला ऍक्टर आहे तो. आणि त्याचं माझा आता गंमत अशी की आमचं नातं असं आहे पर्सनल लाईफमध्ये की मी त्याला खूप लहानपणापासून बघितलंय. तो सांगलीचा, मी साताऱ्याचा. त्याचे वडील माझे जवळचे मित्र. तो अगदी लहान असल्यापासून तो अगदी छोटा होता, मला नकला बिकला करून दाखवायचा आणि मला म्हणायचं काका मला तुझ्यासारखं ऍक्टर व्हायचंय. तेव्हापासून त्याचा आतापर्यंतचा प्रवास, आता तो हिरो म्हणून माझा मुलगा म्हणून माझ्या समोर उभा राहिलाय. तर खूप छान वाटतं मला, पण तो अगदी माझ्या मुलासारखा वाटतो. आणि हा बाबाराव खोत असा आहे या सिरियल मधला की तो जरी किती क्रूर निष्ठुर असला तरी घरच्यांसाठी खूप चांगला असतो. म्हणजे मुलावर त्याचं खूप प्रेम असतं, आईचं सगळं ऐकत असतो तो. त्यामुळे ते मुलावरचं प्रेम दाखवताना मला खूप छान वाटतं की हा पार्थ मी लहानपणापासून बघितलेला आहे, तो आता वेद म्हणून माझ्या समोर आहे. आणि तो पण खूप गोड आहे पोरगा आणि कॅरेक्टर पण खूप छान आहे. तो 1 to 1 कनेक्ट जमला असेल एकदम डीप असा. सही आहे. पण तुमच्याकडे काही असे स्टोरीज आहेत जे तुम्ही को रिलेट करू शकता, हॉन्टेड नाही, कुठलेही स्टोरीज असतील ते तुम्हाला सांगायचे असेल, कुठलेही किस्से असतील जे पर्सनली सांगायचे वाटतील, ज्याच्यानी समाजात आपण टिकळीसारखे जसं सिरियल येते तसं इम्प्रूव्हमेंट करू शकतो किंवा काही मेसेजेस पाठवू शकतो. म्हणजे खूप असे आहेत, म्हणजे तिकडीसारखं अंधश्रद्धाच्या वगैरे खूप आहेत. म्हणजे आम्ही मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीत काम करायचो. हो का? हो. आणि तर आम्ही काय करायचो, मी ऍक्टर नाटकाच्या माध्यमातून कसं करता येईल लोकांना की हे चुकीचं आहे. त्या काळात बुवाबाजी खूप चालायची. म्हणजे हे 90s मधलं मी सांगतोय, 90-91 बळी प्रथा किंवा हे सगळं भरपूर चालायचं. आणि बुवाबाजी, एखादा बुवा साधू बुवा यायचा आणि तो सांगेल ती लोक ऐकायला, तो फसवून लोकांना पळून जायचा. तर आम्ही काय करायचो, आम्ही एखाद्या गावात जाहिरात करायचो की अमुक एक साधू येणार आहेत, हिमालयात तपश्चर्या केली त्यांनी ते 15 वर्ष, आणि ते आपल्या गावात येणार आहेत आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. त्या साधूचा फोटो बिटो आम्ही आमच्यातच एक जण गेटअप करायचा साधूचा, म्हणजे आम्ही खरोखर तो बोर्ड लावायचो. जागर नावाचा आम्ही कार्यक्रम करायचो. तो बोर्ड लावला, त्या गावात प्रसिद्धी व्हायची बऱ्यापैकी की साधू येणार साधू. आम्ही सगळे भगवी कपडे घालायचो, कदाचित मी साधू व्हायचो किंवा कोणीतरी साधू व्हायचं, आमच्यातला एक जण साधू व्हायचा. तो सगळी दाढी विडी सगळं भगवी कपनी सगळं सगळं सगळं. आणि आम्ही त्याची मिरवणूक सुरू करायचो. आम्ही सगळे भक्त त्याचं नाव घेत काही श्लोक म्हणत आम्ही चालायचो. गावातले लोक त्याचे दुधाने पाय धुवायचे, काही जण पायाशी मूल ठेवायचे त्याच्या. मग तो हवेत असा अंगारा काढून द्यायचा आणि अंगारा लावायचा, हवेतून काहीतरी काढायचा वस्तू ती द्यायचा. परत एक कोणतरी म्हणायचं आमच्या घरात असं असं घडलं, तो लिंबू कापायचा, त्यातून रक्त यायचं. तो म्हणायचं धोका आहे तुम्हाला तुमच्या शत्रूपासून वगैरे वगैरे. असं सगळं झाल्यानंतर नंतर आम्ही सगळ्यांना गावाच्या एक मेन ठिकाण जे असतं, चौक असतो, तिथे बोलवायचं सगळ्या गावकऱ्यांना की इथं आता प्रवचन देणार आहेत हे साधू. आणि त्यावेळी तिथे आमच्यातलं आम्ही सगळे तो गेटअप उतरवायचो आणि लोकांसमोर यायचो की आम्ही कुणी साधू नाही, हा साधू नाही, हा आमच्यातला एक ऍक्टर आहे. कधी कधी लोक चिडायचे, आमच्या अंगावर यायचे, आम्ही थांबवायचो सगळ्यांना. आम्ही सांगायचो की हे सगळं खोटं आहे, तर तुम्हाला कळावं. आता ते मगाशी तुम्हाला अंगारा काढून दिला, तो कसा काढतात. मग आम्ही त्यांना ती टेक्निक शिकवायचो की त्यानं कुठे लपवलेला होता, तो कसा काढला आणि तुमच्या हातात कसा दिला. हे दिलं की तुम्हाला चमत्कार वाटतो, तो चमत्कार नसतो, ती ट्रिक असते, नजरबंदी असते तुमची. किंवा एखादं लिंबू कापलं की त्यातून त्या चाकूला अमुक एक केमिकल लावलेलं असतं, त्या केमिकलमुळे तो लिंबाचा रंग लाल होतो. अशा अनेक गोष्टी सांगितल्यानंतर आम्ही ते वैज्ञानिक दृष्टिकोन पटवून द्यायचो लोकांना. हे सायन्स आहे, हे खोटं आहे सगळं, हे असं नसतं. काही ठिकाणी लोक नाराज व्हायचे, पण काही ठिकाणी लोकांना कळायचं की नाही नाही हे चुकीचं आहे. मग आम्ही विज्ञानावरची अनेक गाणी म्हणायचो, छोट्या छोट्या नाटिका करायचो की तुम्ही हे सायन्स असतं, यामागे कुठलाही चमत्कार वगैरे काही नसतं. असे काही किस्से आमचे खूप आहेत की खूप वेळा खूप गावांमध्ये जाऊन आम्ही हे केलं की या अंधश्रद्धा दूर व्हाव्यात म्हणून. समजा आता एक आपण हे करू शकतो की तुमच्या कॅरेक्टरला इकडे रेडी करून मी त्याची इंटरव्ह्यू घेतोय, तर त्याच्याशी कसं बोलणं होईल ते आपण एकदा ट्राय करू शकतो का? करूया ना. ठीक आहे. समजा मी बसलोय आणि मी विचारतोय की मुलगी का नको,
तर त्याच्यावरती काय तुम्ही भाषिका देऊ शकतात की तिसरी मुलगी का पनवती असते, त्याच्यावरती तुमच्या कॅरेक्टरमध्ये कसं भाषिका देऊ शकतात की एक्सप्लेन कसं करू शकतात तुमच्या कॅरेक्टरमध्ये? बाबाराव खोताचा अनुभव आहे. 3 मुलांनंतर झालेली मुलगी तिकडी ही अपशकुनीच असते, घातकी असते, घराण्याचा नाश होतो. माझ्या डोळ्यांनी बघितलंय मी. पण कसा नाश होतो? अरे काही ना काहीतरी संकट येतं घरावर. त्या पोरीची नजर जरी पडली, कुठलंही काम चांगलं होत नाही, घर कर्जबाजारी होतं, रस्त्यावर येतो माणूस. पण ही अंधश्रद्धा नाही का? घडलेलं आहे, माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. माझ्या वडिलांची आत्या तिकडी होती, सगळ्या घराचा विनाश झाला. तुझ्या मामाच्या तिकडची मामाची सासू तिकडी होती, तिच्यामुळे सगळ्या घराचा सत्यानाश झाला. मी बघितलेलं आहे, माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. काय बोलू शकतो सर, एक तुम्ही फटकन अशा ऍक्टरमध्ये जातात, कॅरेक्टरमध्ये जातात. पण कॅरेक्टरमध्ये जाताना एक टिपिकल मेथड असतो की कसं जातात तुम्ही, म्हणजे प्रॅक्टिस काय असते? त्यात कुठलंही कॅरेक्टर करताना त्या कॅरेक्टरचं तो कुठल्या सामाजिक आर्थिक स्तरातला आहे, त्याची सोशिओ इकॉनॉमिकल स्टेटस काय आहे, तो कुठल्या एरियातला आहे, कुठल्या रिजन मधला आहे, मग त्याची बॉडी लँग्वेज काय असेल, त्याची वागण्याची पद्धत काय असेल, त्याची थॉट प्रोसेस कशी असेल. म्हणजे एखाद्या घटनेचा मी जसा विचार करतो तसाच तू करशील असं नाही. तुझ्यावर वेगळा इम्पॅक्ट होतो, माझ्यावर वेगळा इम्पॅक्ट होतो. तर तो त्या कॅरेक्टरवर त्या घटनेचा काय इम्पॅक्ट होत असेल, किरण मानेवर होतो तसा नाही होत, वेगळा होत असणार आहे ना. तो सगळा विचार करून एखादं कॅरेक्टर उभं करावं लागतं तुम्हाला. मग त्याची बसण्याची स्टाईल कशी असेल, बोलण्याची स्टाईल कशी असेल, त्याचे अमुक एक क्षणिक जेस्चर कसे असतील, असे वेगवेगळ्या गोष्टींचा हे करावं लागतं. ठीक आहे, आपण क्लोजिंग सेगमेंटकडे थोडं येतोय. आपल्याला लास्ट मेसेजेस काय पास आउट करायचे एकदा तुम्ही फक्त सांगून द्या, आणि मग आपण एक मेसेज पास करून मग क्लोज ऑफ करून टाकूया पाहिजे तर. ठीक आहे सर, तुमच्याकडे माईक आहे. लास्ट मेसेज म्हणजे मी आता तिकडीच्या निमित्तानं सांगतो की बऱ्याचशा अंधश्रद्धा अशा खेडेगावात आहेत ज्या स्त्रियांशी संबंधितच आहेत, पुरुषांशी संबंधित खूप कमी आहेत. कारण स्त्रीला कायम दुय्यम लेखलं गेलं आपल्या व्यवस्थेत. म्हणजे जटांची एक अंधश्रद्धा आहे खेडेगावांमध्ये, त्यासुद्धा स्त्रियांच्या बाबतीतच आहे. अशी तिकडीसारखी अंधश्रद्धा आहे, ती सुद्धा स्त्रियांच्या बाबतीत आहे. खरं तर स्त्री ही एखाद्या घराचा कायापालट करू शकते, एखाद्या घराचं नंदनवन करू शकते. एखाद्या घरात अगदी पैसा नसला, दारिद्र्य असलं तरी ते घर सुखात ठेवू शकते. स्त्रीमध्ये प्रचंड मोठी शक्ती, आपल्याकडे देवी मानतात स्त्रीला. स्त्रीमध्ये प्रचंड मोठी शक्ती असते, सृजनाची शक्ती असते. ती एका मुलावर एक आयुष्य घडवत असते, जन्माला घालत असते, संस्कार करत असते त्याच्यावर. आणि अशा स्त्रीला दुय्यम लेखणं किंवा तिच्याविषयी अशा अंधश्रद्धा पसरवणं हे याच्यासारखी वाईट दुसरी गोष्ट नाही. महिलांचा सन्मान हा पहिला आपण शिकला पाहिजे आणि अंधश्रद्धा दूर केल्या पाहिजेत. आणि दुर्दैव हे की बऱ्याचशा अंधश्रद्धा महिलांशी संबंधित आहेत. म्हणजे इव्हन मासिक पाळी म्हटलं की ती ही आहे ना, ती साधी काय त्याला म्हणतो आपण त्याला काय म्हणूया की स्त्रीत्वाचं एक ते प्रतीक आहे मासिक. तर तेवढ्यासाठी ते विटाळ असतो, मग तिला शिवायचं नाही, मग तिला लांबच बसवायचं, असं काही नसतं. ते म्हणजे त्याचा विटाळ, मग तिने देवाचं दर्शनच घ्यायचं नाही, ह्या सुद्धा अंधश्रद्धा आहेत. ह्या सुद्धा स्त्रियांच्या बाबतीतच आहेत. कारण ते एक मासिक धर्म आहे, तो काही फार वाईट मानण्यासारखा तो प्रकार नसतो. अशा अनेक, हे मी थोड्या अंधश्रद्धा सांगतो, अनेक अंधश्रद्धा फक्त स्त्रियांच्या बाबतीतच आहेत. त्या काय आहेत तर स्त्रीला कायम दुय्यम वागणूक दिलेली. आपण आपल्या मुलांना कायम शिकवलं पाहिजे की स्त्रियांचा सन्मान करा, स्त्रियांना रिस्पेक्ट करा, आदर करा. आणि ह्या अंधश्रद्धा आपोआप दूर होतील हळूहळू, असं मला हे सांगावं, तिकडीच्या निमित्ताने सांगावं. पण हे एक भरपूर इम्पॉर्टंट, जे मासिक पाळीच्या बद्दल बोलले ते भरपूर इम्पॉर्टंट, बिकॉज गावागावात ती अजून प्रथा पाळली जाते आणि दर्शनात जाऊ देत नाहीत आणि कोपऱ्यात बसवतात, पण सांगत नाहीत का, एक एक्सप्लेनेशन नसते, कारण समजूनच घेत नाही. जसं अंधश्रद्धा ती पाळली जाते, आणि ते मला पण वाटत नाही की कुठे ना कुठे ते एंड झालं पाहिजे. आणि जर या सिरियलमधून आणि पुढच्या काही तुमच्या कॅरेक्टर्समधून ते झालं, आय स्वेअर आय एम हॅपी. झालंच पाहिजे आणि आपण ते करूया. समाजात चांगले बदल व्हावेत, कलेच्या माध्यमातून असतील, तू पॉडकास्ट चालवतो त्याच्या माध्यमातून असतील, काही सोशल मीडियावर बऱ्याचदा मी बरेच लेख लिहितो, मी परिवर्तनाच्या चळवळीत व्याख्यानं देतो, त्याच्यातून सुद्धा हाच असं की समाजात पॉझिटिव्ह बदल झाले पाहिजे. समाजात
द्वेष नष्ट झाला पाहिजे, कमी झाला पाहिजे, माणूस माणसाच्या जवळ आला पाहिजे, जात आणि धर्मावरून माणसात फूट पडता कामा नये. असं खूप गोष्टी आहेत. स्त्री पुरुष भेदभाव होता कामा नये, जातीवरून उच्च नीच ठरवता कामा नये. अशा खूप गोष्टी आहेत. सही आहे. बट थँक्यू फॉर कमिंग सर. अजून एक तुम्हाला काही लास्ट मेसेज सर सांगायचं असेल तर प्लीज तो सांगा. मेसेज हाच आहे की माझी नवी मालिका येते तिकडी. 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता तुमच्या लाडक्या सन मराठीवर नक्की बघा. 1 जुलैपासून नक्की बघा तुम्ही रात्री 10ला तिकडी. बट एक गोष्ट मी बघितली, सन मराठी इज प्रोग्रेसिंग. म्हणजे सन मराठीवरती भरपूर चांगल्या मालिका येतात आणि मला पाहिजेत की सगळ्यांनी सन मराठीवरती सरांचा हा शो बघावा प्लीज. आणि सरांना डायरेक्ट कमेंट्समध्ये तुम्ही सांगा की इंस्टाग्राम हँडलवरती कसं वाटलं, काय वाटलं आणि कसा शो आहे तो. बाकी आपण असेच लोक लाईक येत राहतात आणि ऍक्टर्स येत राहतात, गप्पा मारत राहतात. सर पुन्हा येतील बाय. तर आपण सरला स्पेशली डिफरंटली बोलू, कारण मग तो एकदम डेप्थमध्ये पॉडकास्ट करता येईल मला. आणि आय थिंक सो दॅट इज इट फॉर टुडे. जर तुम्हाला पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जे पण करायचं ते करा. मेक शुअर तुम्ही जर स्पॉटिफायवर ऐकत असाल तर 5 स्टार रेटिंग द्या आणि मला सांगा तुम्हाला सिरियल कशी आवडते. आजसाठी एवढंच. पुढे आपण भेटू पुन्हा. तिथपर्यंत बाय बाय, शबा खैर, टेक केअर, वॉट एव्हर इट इज. पीस आउट. सायनिंग ऑफ दिशांग टिमले. कट.